हॅलो फ्रेंड्स, प्रियाज फ्युजन फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एक मँगो डेझर्टची रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे मँगो डेझर्टसाठी एक अर्धा लिटर दूध इथे गरम करायला ठेवलेलं आहे. हे दूध आपण उकळून घेऊया आणि थोडंसं उकळी येऊसपर्यंत आपण वाट बघूया. त्यानंतर मी इकडे 1 कप मँगो मी चिरून घेतलाय. कुठलाही आंबा चालेल, तुमच्या आवडीचा. अर्धी वाटी साखर बारीक करून घेतली आहे. हे कॉर्नफ्लोअर आहे, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि ड्रायफ्रुट्स. नंतर गार्निशिंगसाठी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. दुधाला इथे उकळी आली आहे. आता आपण ह्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. आणि कॉर्नफ्लोअर जे होतं ते त्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि आपल्याला हे डेझर्ट थोडंसं थिक होण्यासाठी लागतं. बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आपलं. असं थिकनेस जास्त पण थिक नको, कारण त्यात आता आपण मी जो आंबा कापून घेतला होता तो पण घालणार आहे, तर अजून थिकनेस वाढेल. त्यामुळे ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. तर आपण जो आंबा घेतला होता त्याची अशी प्युरी करून घेतली. थोडा आंबा मी ठेवला गार्निशिंगसाठी आणि बाकीचा असा अर्धा प्युरी करून घेतली. तर आपण हे आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. छान शिजत आलेलं आहे, छान थिकपणे झालेलं आहे. आता आपण गॅस ऑफ करून टाकूया. मी इथे एक मोठी अशी गाळणी घेतलेली आहे. त्यामधून आपण हे पदार्थ हे जर आपण गाळून घेऊया, म्हणजे तो एकजीवपणा त्याच्यामध्ये येईल. पद्धतीने आपण सगळं त्यातून गाळून घेऊयात. अशा प्रकारे हे असं मी सगळं गाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जे उरलेले आपण काप केलेले जे मँगोज होते होता तो घालून गार्निशिंग. ड्रायफ्रुट्स तयार आहे आपलं मँगो डेझर्ट. तर फ्रेंड्स,
रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कसं झालेलं आहे ते, आणि तुम्ही एन्जॉय करा हे डेझर्ट, मँगो डेझर्ट. फ्रेंड्स, तयार आहे मस्त मँगो डेझर्ट. तुम्ही पण रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटली रेसिपी. भेटूयात पुढच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.